तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण निघालो आहोत वैराटगडाच्या ट्रेक करिता. आणि माझ्यासोबत आजच्या ट्रेकवरती आहे माझा मधला भाऊ, बारका भाऊ आणि मामाची दोघं पोरं. ती आराध्यामध्ये बसलेली आणि त्या साईडला बसलेली आहे आदिती. करंदीपासून ते वैराटगडच्या ट्रेकला जाण्याकरिता अर्धा तासाचा रस्ता आहे. तर मित्रांनो, सरळ समोर आपल्याला दिसतो आहे वैराटगड. बेसिकली 2 रस्ते आहेत ह्या वैराटगडाकडे पोहोचण्याकरिता. मी थोडा वेळ आधी चेक केलं, कन्फर्म केलं, तर माझ्या मामाने मला फोन करून सांगितलं की गणेशवाडीमधून जवळ पडेल. म्हणजे मला पाचवडवरून मालुसुरेवाडीकडे जायला गरज नाही पडणार. त्यामधनं आत घुसायचं सरळ गणेशवाडी म्हणून गाव येईल. दुसरा जो पॉइंट आहे तो मालुसुरे गावाकडून आपल्याला गडाकडे जाता येतं. तर मित्रांनो, आपण ट्रेकला आपल्या सुरुवात केलेली आहे. आणि सरतळ्यामधनं आपण जसं आत शिरतो, थोडंसं पुढे आल्यावरती आपल्याला 2 रस्ते दिसतात. एक गणेशवाडीकडे जाण्याकरिता आणि एक कापसेवाडीकडे जाण्याकरिता. तर कापसेवाडीच्या रस्त्याला आपण जायचं, तिथनं जरा जवळ पडतं. तसं गणेशवाडीमधनं पण जाऊ शकतो, पण गणेशवाडीमधनं थोडासा ट्रेक आपला लांब होऊन जातो, म्हणजे थोडासा वेळ लागतो जास्त. हा रस्ता थोडासा खराब असल्यामुळे आपली गाडी जी आहे ती लो ग्राउंड क्लिअरन्सवाली आहे आणि रस्ता जास्तच खराब होता, म्हणून आपण गाडी पाठी पार्क केली आणि आपण आपल्या ट्रेकला सुरुवात केली चालत. तर मित्रांनो, खालून जो हा रस्ता जातोय, हा रस्ता सरळ असा करत झिगझॅग करत वळण करत त्या झेंड्याकडे जातोय. आपण काय केलं की एवढं चालण्यापेक्षा आपण इथनं वरती आलो आणि ह्या रस्त्याने आपण झेंड्याच्या दिशेने आपण जाणार आहोत. फर्स्ट टाइम चाललो या गडावरती, काही आयडिया नाही की रस्ता कुठून आहे काय आहे. 2 झेंडे दिसतात, ह्या झेंड्याच्या इकडनंच कदाचित वाट असावी. तर मित्रांनो, मंदिराच्या इकडे आपण थोडा वेळ विश्रांती केल्याच्या नंतर हा असतो आपला पहिला टप्पा, जो मंदिराच्या लेफ्ट साईडनं आपल्याला ह्या दगडातनं वरती जायचं आहे. ह्या दोघी मामाच्या मुली जबरदस्त वर चढतात. ह्या दोघांचं पहा, दोघांचे पण घाम निघालेत. ह्याला बघा. आणि ह्या दोघींना पहा, ह्यांची पावडर ती हल्लेली नाही. त्या साईडला वाई वगैरे सगळं जबरदस्त अशी डोंगर रांग पहा मित्रांनो. तर मित्रांनो, थोडीशी विश्रांती घेतली, परत आपण थोडंसं पुढे आलो. जो नजारा आहे ना, तो जाण्यासाठी किती टफ होऊन चाललाय. पूर्ण तीव्र उतार, दगडात उतरायचं. थोडंसं पुढे गेल्यानंतर हा समोर जो डोंगर दिसतोय ना आपल्याला, हा सगळा पॅच हा चढायचा आहे. आणि मग कुठे जाऊन आपण त्या वैराटगडाकडे जाऊ शकतो. ही जी पाठी असलेली टेकडी आहे ना, ही आपल्याला आता चढायची आहे. थोडेसे रिस्की पॅच आहेत, व्यवस्थित केलात तर एकदम सोपा जाईल, काय अवघड नाहीये. आता आमच्या चिंटर जे आहेत हे दोघी चढायला सुरुवात करतील. मी पाठी थांबेन, एकाला पुढे पाठवेन, म्हणजे दोघं मध्ये राहतील, तर दोघांवरती लक्ष देता येईल. हा चढ सोडून वरती आलो. अजून आपल्याला इथून वर जायचं आहे. 2 टेकड्या पार कराव्या लागतात. ही तिसरी. किती टेकडी आहे वर चढायला काय आयडिया नाही, पण गड सर नक्की करायचा. तिसरी टेकडी पार केल्याच्या नंतर असा काही आपल्याला एक पठार पाहायला भेटतो. या पठारावरती किंवा कुठेही काही खुणा दिलेल्या नाहीत की आपल्याला वैराटगडाकडे जाण्याकरिता कोणता मार्ग आहे. आपल्यालाच आपला मार्ग शोधायचा आहे आणि आपण जायचं आहे. आजूबाजूला आपण बघतोय काही खुणा दिसत आहेत का गडाकडे जाण्याकरिता, पण कोणतीही खूण काही दिसेना. पण ही पायवाट दिसलेली आहे, त्याच्यामुळे ह्या पायवाटीला आपण फॉलो करत चाललोय पुढे. थोडंसं पुढे आल्यावर हा जंगल पॅच आपल्याला येतो. तो क्रॉस करत असताना वाटा एवढ्या निघतात ना की आपल्याला सुधरत नाही की रस्ता गडाकडे जाण्याकरिता कोणता निवडायचा. आतापर्यंत ज्या पायवाट आपल्याला दिसत आल्या त्याच पायवाटीने आपण वर चालत चाललोय. खरं तर इथं काहीतरी खुणा लावल्या पाहिजे, जेणेकरून गडाकडे जाण्याकरिता भटकण्याचे चान्सेस कमी होतील. फर्स्ट टाइम मी इकडे आलोय, मला असं वाटतं की इकडे जास्त कोण ट्रेकला येत नसेल, त्याच्यामुळे कदाचित इकडे काहीच मार्किंग नाहीये. चुकीच्या दिशेला चाललात की तुम्ही अगदी सरळ मार्गावर चाललेले ह्याचे तुम्हाला काही अंदाज येणार नाहीये. आता इथे आल्याच्यानंतर असं वाटतंय की आपण सोबतीला रिबिन कॅरी करूया, म्हणजे अशा कुठल्याही ठिकाणी आपण गेलोत ना, जो आपल्याला त्रास फेस करायला लागतो ना, तो दुसऱ्यांना होऊ नये. तर मित्रांनो, इथून गवत वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला खाली काय दिसणार नाही. त्यामुळे आपण पहिलं आवाज करायचा पायाचा, जेणेकरून काय आपल्या पायाखाली येऊ नये. इकडे फक्त एकच भीती आहे मित्रांनो की एवढ्या गवतातून जात असताना ना सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती वाटते, बाकी कशाची आपल्याला भीती वाटत नाही. कारण की भारतामध्ये सगळ्यात विषारी साप नाग, घोणस, फुरस आणि मण्यार, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
4 टेकड्या पार केल्याच्या नंतर आपण एका पठारावर येऊन पोहोचतो मित्रांनो. त्या पठारावरनं आपल्याला समोर वैराटगडचा कडा जो आहे तो दिसायला सुरुवात होतो. समोरनं पाहिलं तर समजत नाही की कुठनं वर चढायचं, पण थोडंसं पुढे आल्यावरती उजव्या हाताला वळायचं आणि तिथनं मग अशी एक पाऊल वाट भेटते. त्या पाऊल वाटेनेच आपल्याला चालत राहायचं. पुढे गेल्यावर पण आता गडावर जाण्याकरिता कुठनं रस्ता आहे ते अजून आपल्याला माहिती नाही, कारण की इकडे काहीच खुणा नाही आहेत. ज्या पाऊल वाटा आपल्याला भेटलेत त्याच पाऊल वाटेने आपण चालत राहिलेलो आहे. तर मित्रांनो आपण या वाटेने आलो. इथे आपली पाहू शकता इथे मंडळी बसलेली आहे. थोडं ऊन येतं आहे, सावली येते, त्यामुळे थकवा जाणवत आहे. आणि असंच आपल्याला फिरून ह्या साईडने जायचं आहे, ह्या वाटेने जायचं आहे. आता हे समोर हा डोंगर कडा पाहू शकता, म्हणजे आपण अगदी जवळ आहोत. फक्त काय आहे की इकडे खुणा नाही दिलेल्या आहेत ना, त्यामुळे आपल्याला कळत नाही की आपण कोणत्या दिशेला जायचं आहे. आम्ही इथे विश्रांती करत बसलेलो. थोडासा पुढे जायला निघालो आणि डाव्या बाजूला आपल्याला पाहायला भेटतं पाण्याचा टाका आहे. इकडे एक पाण्याचा टाका आहे आणि इथे एक पाण्याचा टाका आहे. पाण्याचे टाके थोडेसे आता थोडासा कचरा आहे या पाण्या टाकेमध्ये, तर इथलं पाणी पिऊ नका. आणि आपण असं ह्या वाटेने जायचं आहे पुढे. थोडंसं पुढे आल्यावरती आणखीन इथे आपल्याला पाण्याचा टाका पाहायला भेटते. पाण्याचा टाका आहे. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये एक दगड कोसळलेला दिसतो. हा वरनच दगड हा कदाचित निघून खाली पडला असेल. इथं मधुमाशांचे पोळं आहेत, त्याच्यावरती आता सध्या मधुमाशी नाहीत, नाही तर इथं थांबणं जास्त रिस्की झालं असतं. हा पण एक पाण्याचा टाका आहे. आणि आता आपण करूया आपल्या पुढच्या प्रवासाला कंटिन्यू करत राहूया. तर मित्रांनो आपण या वाटेने आलो, म्हणजे आपण थोडक्यात कुठली वाट निवडली, सरताळ्यावरनं आलो आतमध्ये. गणेशवाडीच्या बाजूची जी कापसेवाडी आहे त्या गावातनं आपण आलो. कमीत आपल्याला 1.5 ते 2 तास झाले आपण तो डोंगर सगळे चढत इथे आलो. या वाटेच्या नंतर आपल्याला काही इकडे दिसतं मुख्य द्वार, म्हणजे इथून असंच आपल्याला वरती जायचं, या दिशेने वरती जायचं. आता जर तुम्ही मालुसरेवाडीतनं येत असाल ना, तर तुम्ही या साईडने याल. म्हणजे ह्या साईडनं आल्याच्या नंतर इकडून जायचं, म्हणजे 2 ठिकाणं आहेत येण्याकरिता. मित्रांनो थोडंसं वरती आल्यानंतर इथे आपल्याला पाठी पाहायला भेटते महाद्वार. ह्या दरवाजातून आपल्याला आत जायचं आहे आणि आपण तसंच गडावरती प्रवेश करतो. आता शनिवारचा दिवस आहे, मला वाटलं की इथे गर्दी असेल किंवा माणसं येत असतील. आमच्या 5 जणांशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. आणि त्यात गवतं वाढल्यामुळे ना थोडंसं रिस्की होऊन जातं की पायवाट आपल्याला लगेच सापडत नाही आहे. आणि फर्स्ट टाईम आपण अशा ठिकाणी येतो जिथे काहीच गडावर जाण्याकरिता कुठल्या वाटेने जायचं काहीच खुणा नाही आहे. पण तरी देखील आपण रस्ता अजिबात चुकलेलो नाही आहे. हां, मध्ये आपण ब्रेक पाहिजे तेवढा घेतला आणि तसा आलो. 2 तास आम्हाला लागले वरती यायला, कारण की आम्ही कापसेवाडी ह्या साईडनं वरती आलो. जर तुम्ही मालुसरेवाडीतनं याल तिथून देखील तुम्ही येऊ शकता. पण इथून खालून पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की तिकडची जंगल झाडी जी आहे, जी गवतं आहेत, ती आम्ही ज्या वाटेने आलो त्याच्या कंपॅरेटिव्ह ती गवतं जास्त वाढलेली आहेत. त्यामुळे मी सजेस्ट करीन तुम्हाला ह्या साईडने या, किंवा तुम्हाला जसं बरं वाटेल. कारण की माळुसरेवाडीतनं पण एक रस्ता आहे, प्लस कापसेवाडी किंवा गणेशवाडी इथून पण रस्ता आहे. पण कापसेवाडी तर मित्रांनो महादरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर अगदी बाजूला आपल्याला पाहायला भेटतं पहारेकरींच्या देवड्या आपल्याला पाहायला भेटतात. ह्या देवड्या आता पडझड झाल्यामुळे ह्याचे फक्त अवशेष उरलेले आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो मंदिरातून दर्शन घेतल्याच्या नंतर अगदीच त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला पाहायला भेटतं इकडे आहे शस्त्रागार. आता या शस्त्रागाराचा वाड्याचा अवशेष फक्त उरलेले आहे आणि इथे पाहू शकता की आता पावसामुळे गवत उगल्यामुळे जे शस्त्रागाराचे जे अवशेष आहेत ना ते आपल्याला पाहायला भेटत नाही नीट. इकडे एक हनुमानाची मूर्ती आहे. मंदिरापासून डाव्या साईडला वळल्यानंतर एक पायवाट पाहायला भेटते. त्या पायवाटेने आपण थोडंसं पुढे आल्यावरती आपल्याला 2 तलाव पाहायला भेटले. जस्ट पुढे आपल्याला पाहायला भेटतं हे एक वडाचं झाड आहे. आता ह्या वडाच्या झाडाचा घेरा मस्त आहे आणि आपण इथे थोडा वेळ विश्रांती देखील करू शकतो. आणि वडाच्या झाडाच्या समोरच एक वाट जाते, ती जाते मंदिराकडे. आता तिथे पण आपण जाऊया मंदिराकडे. आणि माझ्या समोर वडाच्या झाडाच्या समोर एक पाण्याचा तलाव आहे, ते देखील तुम्हाला मी आता दाखवतो.
तर मित्रांनो, वडाच्या झाडा आणि तलावाच्या इथून पुढे आल्यावरती आपल्याला पाहायला भेटतं वैराटेश्वर मंदिर आणि ह्या मंदिरामध्ये आपण आता येऊन थांबलेलो आहोत. आता ह्या गडावरती चारही बाजूला आपल्याला हिरवळ पाहायला भेटते. मस्त असा खुला पठार आहे. आपल्याला की मंदिरं पाहायला भेटतात ह्या गडावरती, पाण्याचे तलाव पाहायला भेटतात. थोडंसं पुढे आल्यावरती आपल्याला इथे पाहायला भेटतं सरदारांचं वाडा आहे इथे. आता इथे पाहू शकता मित्रांनो किती गवत उगलेलं आहे. तर इथे जे वाड्यांचा अवशेष आहे ना ते आपल्याला पाहायला भेटणार नाही. गवत जरा कमी होतील ना तेव्हा आपल्याला सरदाराचे वाडे आणि इथे या गडावरती असलेले बरेचसे अवशेष आपल्याला व्यवस्थित पाहायला येतील. वैराटगडाचा जो ट्रॅक कमीत कमी 2 तास लागतो. आपण निघालो आहोत घरी. व्हिडिओला करूया इथेच एंड. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकन नक्की प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. भेटूया पुन्हा एकदा एका अशाच ॲडव्हेंचरमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो.